नमस्कार. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रचार सभेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या मतदारसंघाचं गेली अनेक वर्ष प्रतिनिधित्व जे करतायत ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब, आमचे सहकारी मणेशजी आणि सचिनजी, बाळू परब, तालुकाध्यक्ष पप्पू परब आणि व्यासपीठावर उपस्थित असणारी सगळीच उमेदवार पदाधिकारी मंडळी, व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारी सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीची कार्यकर्ता मंडळी. मित्रांनो, जसं मनीष देवी म्हणाले तसं तुमच्याच विभागातले या जिल्हा परिषद मतदारसंघातलं एक नाव मनीषजी देवी हे आमच्या जिल्हास्तरीय नेतृत्वामध्ये सगळ्या प्रक्रियेमध्ये असतात आणि हा त्यांचा स्वतःचा मतदारसंघ असल्यामुळे जसा मी जिल्हाध्यक्ष म्हणून ओरोसचा मतदारसंघ माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा, प्रतिष्ठेचा आहे, तसाच हा मतदारसंघ मनीषजी देवींच्या राजकीय वाटचालीसाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे. कारण या मतदारसंघामध्ये केवळ ते वास्तव्यालाच आहेत असं नाही, तर त्यांचं पूर्ण काम खूप वर्षापासून या मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यामुळे या मतदारसंघातला विजय हा मोठा असला पाहिजे, त्यासाठीची त्यांची तळमळ मी बघतोय. गेल्या 2 दिवसापूर्वी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचारानिमित्त मी आलो होतो, परंतु निलेश साहेबांची एक बैठक असल्यामुळे जिल्हा परिषद उमेदवारांची भेट झाली नाही. शंकर गारे यांच्या प्रचाराच्या एक प्रचार फेरीमध्ये सहभागी झाला, पण तेव्हा थोडंसं एक जाणवलं की अजूनही बरीचशी मंडळी, शिवसेना, भाजपची सगळी मंडळी खूप मोठ्या प्रमाणावर प्रचारात सामील झालेली दिसली नाही. म्हणून मी मणेशजीला म्हणाला आणि त्याप्रमाणे मणेशजींनी परवा संध्याकाळी एक मोठी बैठक घेतली आणि मला वाटतं त्यानंतर सगळं सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. अनेक लोकांची जी काही मंडळी काही कारणांमुळे, काही चुकीच्या माहितीमुळे प्रचारामध्ये महायुतीच्या सामील झाली नव्हती, त्यांच्याशी मी प्रत्यक्ष भेट घेतली, काही जणांवर फोनवर बोलणं केलं आणि मला अपेक्षा आहे की ही सगळी मंडळी आता सक्रियपणे या प्रचारात सामील झाली असावीत आणि नसतेही कोणी सामील झाले तर आया क्षणापासून सगळ्यांनी या प्रचारामध्ये सामील झालं पाहिजे. या सगळ्या विषयामध्ये महायुतीचा विजय होणं, कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण युती केलेली आहे, चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती केलेली आहे, पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी वाटचाल सुरू आहे. आणि या युतीचा शुभशकुन असं आहे की आपण सुरुवातीलाच 25 जागा बिनविरोध केल्या. त्यामुळे आता महायुतीचे जिल्ह्यातले सगळेच उमेदवार 100% जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आले पाहिजेत, ही साहजिकच भावना आहे. त्यामुळे आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना महायुतीच्या विनंती आहे की आपण कुठलाही किंतु परंतु मनात न ठेवता, दुसऱ्या कुठल्या उमेदवाराबद्दलचा काही विषय डोक्यात न ठेवता, महायुतीच्या कमळ चिन्ह असलेल्या आणि धनुष्यबाण चिन्ह असलेल्या या दोन्ही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करून दिलं पाहिजे. आणि मला अशी आशा आहे की परवाची एक मोठी बैठक, आताची ही पालकमंत्री साहेब आणि आमदार साहेबांच्या समोरची बैठक, यानंतर उद्यापासून या सगळ्या प्रचाराला वेग येईल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं महायुतीचं वातावरण इथे तयार होऊन आपण या तिन्ही उमेदवारांना, आमच्या जिल्हा परिषदच्या योगिता परब मॅडम, मातोड पंचायत समितीचे आमचे शंकर गारे आणि त्याचप्रमाणे तुळस पंचायत समितीच्या वजराटकर मॅडम, या सगळ्यांना चांगल्या मताने निवडून देऊया. आम्ही तिन्ही उमेदवारांना शुभेच्छा देतो, सगळ्याच कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. या चांगल्या विजयासाठी मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.